माझं नाव गणेश निवडुंगे आहे. मी ऐरोली सेक्टर 5 मध्ये राहतो. जेव्हा 1 महिना आधी मी आलो तेव्हा मी पॉवर लिफ्टिंग करतो, तर मला बॅक इंजरी झाली होती हेवी वेट्स स्क्वॉट्स आणि डेडलिफ्ट केल्यामुळे. आलो त्याच्यानंतर मी कायरो ऑप्टिकचे 7 सेशन्स घेतले तिथे, आणि जेव्हा मी आलो तेव्हा मला गुडघ्यापर्यंत हात टच करायला पण होत नव्हतं, कारण माझी लोअर बॅक दुखत होती. आता मी जमिनीला पाम टच करू शकतो. सो खूप चांगला इफेक्ट झालाय आणि खूप चांगला गायडन्स पण दिलाय दोन्ही सरांनी. सो मी सगळ्यांना रेकमेंड करेल की द गोल्डन टच हे अतिशय उपयुक्त आहे तुमच्यासाठी. जेव्हा तुम्हाला काही बॉडी इंजरी असतील किंवा काही क्रॉनिक पेन्स असतील तर कृपया भेट द्या. आणि तुम्हाला किती पर्सेंट मध्ये बरं वाटतं? मला वाटते जवळपास 90% और 95% मी सांगेल की जे आधीचं पेन होतं त्याच्यापेक्षा आता जेवढे रिलीफ झाले ना, 95% पेन कमी झाले माझे. आणि जरा तुम्ही एक्सरसाइज करून दाखवाल का किती रेंज हो, पर्यंत नक्की. हात खाली? तर मला जेव्हा आलो तेव्हा मला इथपर्यंत जाताना देखील दुखायचं पाठीला. आता मी फुल रेंज मध्ये जात आहे. फुल रेंज पाम टच करू शकतो.